ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे। तुम्ही सगळे माझ्याबरोबर करू शकता कीर्तन. हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे हरे। हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे। हरे हरे कृष्णा कृष्ण हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे हरे। हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना. हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण. हरे सगळ्यांना मी थोडा वेळ म्यूट करते. बोला माताजी. हरे कृष्ण. कुणाला काही बोलायचं आहे? मी थोडा वेळ म्यूट करते, मग आपण क्लासच्या शेवटी सगळ्यांना अनम्यूट करते. तर आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण अध्ययनाला सुरुवात करत आहोत. आपण आता सांगतेच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. आज 16वा आणि 17वा अध्याय पण कुठेतरी जसं मी म्हटलं की सगळेच अध्याय कुठेतरी एकमेकांशी जोडलेले आहेत. पण काल 14 आणि 15 आणि हे सगळे ज्ञानयोगातले अध्याय आहेत. तर ज्याच्यामध्ये जे काही ज्ञान घेतोय, मग त्रिगुणांचं ज्ञान घ्यायला काल आपण सुरुवात केलेली आहे. ज्या 14व्या अध्यायामध्ये मग त्रिगुणांचं, की असं ज्ञान तुला मिळणार आहे की ज्याच्यामुळे मग तुझं ध्येय, जे काही तू ज्ञान घेतो आहेस, तर ते ज्ञान घेऊन तुझं ध्येय असलं पाहिजे. मग ते नुसतंच ज्ञान घेऊन नाही, तर ज्ञानाचं आचरण, जसं आपण म्हटलं ना की नुसतं ज्ञान नाही, भगवंत म्हणतायत मग प्रत्यक्ष भगवंत ज्ञान, ज्ञानाचं ध्येय हे सगळं भगवंत प्रत्यक्ष आहे. आणि म्हणूनच या आचरणात आणण्याला, या ज्ञानाला आचरणात आणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच्याच आपण त्याच्या संदर्भातच जेव्हा जाणतो, मग एका उत्तम गुरुकडून आपण हे ज्ञान घेतो आणि मग कुठेतरी त्याचं ध्येय असतं. मग ते ध्येय नुसतं ते व्हेरीफाय करून चालत नाही हो. मग ते नुसतंच जरा पडताळून बघायचंय, चला जाऊन बघूया गीतेच्या क्लासला काय एवढं शिकायला मिळतंय, काय आहे तरी काय भगवद्गीता. नाही, हे खूप चुकीचं वाक्य. तुम्हाला खरंच मनात श्रद्धा असेल, पडताळून बघू नका. मग आहे आजकालच्या, जसं मी म्हटलं की तथाकथितचे मायावादी आहेत, तर्कवादी आहेत, की जे ज्ञाना अभावी हे सगळ्या गोष्टी बोलल्या जात आहेत. मग खरोखर अभ्यास केला जातोय का त्याचा? तो अभ्यास ज्ञान घेऊन मग प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी त्यांचं उदाहरण देतात की जे आधी एथिस्ट होते, जे 6 वर्ष लागले जेव्हा त्यांनी इस्कॉनला आता स्वतःला वाहून घेतलंय, पण नव्हतं ते ज्ञान. पण जे ज्ञान घेत आणि मग ज्या ज्ञानाने परिपूर्ण होऊन मग ज्या भगवंताला जाणलेलं आहे. आणि म्हणूनच मग आपण कालच्या अध्यायामध्ये ज्या त्रिगुणांचा प्रभाव,
मग हा आत्मा हा जसं मी म्हटलं, की पाण्याच्या थेंबाप्रमाणे अत्यंत पारदर्शक असतो हो. परंतु जेव्हा तो चिखलात मिसळतो, मग पावसाचा थेंब चिखलात मिसळल्यामध्ये मात्र माती होते त्याची किंवा तो चिखल बनतो. त्याचप्रमाणे हा आत्मा मग कुठेतरी मूळ त्याचं ब्रह्मस्वरूप आहे. तो आध्यात्मिक आहे. परंतु तो जेव्हा या भौतिक जगामध्ये गुरफटला जातो, जेव्हा या मायेखाली दडला जातो, तेव्हा निश्चितच तो या मायेच्या वेष्टनाखाली येतो आणि मग तो कुठेतरी कंटॅमिनेट, कुठेतरी दूषित होऊन जातो. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या दुःखालयामध्ये जसं म्हटलेलं आहे, तसं या भौतिक जगामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपुतू आहेत आणि मग या काम, क्रोध, लोभ या सगळ्या मायेखाली आपण नियंत्रित केले जातोय हो. मग आध्यात्मिक भगवंतांवर नाही याचा काही प्रभाव. भगवंतांवर कुठल्याही गोष्टीचा या प्रभाव नाहीये. सगळं कर्म केलं जातंय, सर्व भगवंत करतायत, सर्वाची निर्मिती केली आहे, पण अव्यक्त आहे त्यापासून. त्यापासून पूर्णपणे अलिप्त आहेत. त्या कमळाच्या पानाप्रमाणे जिथे पाण्याचा स्पर्श झाला तरीही तो स्पर्श दिसत नाही, तसं भगवंतांचं आहे. म्हणा जन्माचं आणि कर्माचं रहस्य जो जाणतो आहे, की मग या बंधनांमध्ये मी अडकतोय कुठेतरी. या सत्व, रज आणि तम गुणांना हे पूर्णपणे जाणून घ्यायचंय. मग ज्या कालच्या अध्यायामध्ये आपण जाणलेलं आहे, की मग जो गुणातीत होतोय, कारण या गुणांमध्ये सुद्धा बांधला जातोय हो आत्मा. जरी सात्विक गुण आहे, राजसिक आहे, तामसिक आहे, तरी कुठेतरी बांधिलकी आहेच. बद्धता होतीये कुठेतरी. आणि ती बद्धता का? कारण सत्वगुणामध्ये सुद्धा सुखाची बद्धता आहे. राजसिक आणि तामसिक तर आपण बघितलंच हो. कुठेतरी फक्त वासना आणि तामसिक हे पूर्ण अज्ञानामध्ये आहे. व्यक्ती अज्ञानामध्ये स्वतःच्या वलयामध्ये. मग या गोष्टींना पूर्णपणे जर जाणलं तरच ती व्यक्ती स्वतःला गुणातीत करू शकते. की त्या गुणांच्या पलीकडे मग ज्या पुरुषोत्तमाला आपण 15व्या अध्यायामध्ये जाणलंय, की या सगळ्या पलीकडे मग च्युत आणि अच्युत या सगळ्या पलीकडे तो परमेश्वर, परमात्मा, भगवंत पुरुषोत्तम आहे आणि त्याच्या धामाला जर पोहोचलं तर पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून यावं लागणार नाही. मग ज्याच्यामुळेच आपण बघितलं, की स्मृती आहेत सगळ्या विस्मृती, स्मृती आणि सगळ्या गोष्टी या भगवंता या जो हृदयामध्ये वास करतो आहे. मग ज्या आपण समूह जो मनाचा समूह म्हणजे अंतर्मनाचं आपण बघितलं, की कशाप्रकारे या भावना आणि या एका देहातून दुसऱ्या देहात कारण तो जो वृक्ष आहे, तो वृक्ष हा आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आहे हो. भौतिक जग आहे ते आणि म्हणूनच इथे कुठेतरी कशा प्रकारे या गोष्टी बघायला मिळणार नाहीत आणि हा आध्यात्मिक वृक्ष बघणं कठीण आहे म्हणूनच याला जाणण्याकरता त्या भौतिक बंधनातून तोडण्यासाठी त्या वृक्षाला पूर्णपणे मुळापासून कापलं पाहिजे. तरच कुठेतरी त्या बंधनातून मुक्तता होऊ शकेल. मग तो प्रयत्न तर करायचा आहे नक्कीच. आणि म्हणूनच मग अलिप्त होणे ज्या 15व्या अध्याय आपण बघितलं, की कुठेतरी अलिप्तता मग ती कशा प्रकारे पाहिजे आहे. मग ज्या ज्ञानचक्षुने ज्यांना याची जाणीव आहे तेच या बंधनामधून मुक्त होऊ शकतात. मग कृष्ण कुठे आहे? कृष्ण कशाची देखभाल करतोय? मग अगदी पंचाग्नीपासून मग ज्या आपल्या पचनाच्या मग जठराग्नीपासून ते सगळ्या गोष्टी मग स्मृती, विस्मृती या सगळ्या भगवंतांपासून असतात. मग जो 18व्या अध्यायामध्ये खूप सुंदर अशी जी कथा आहे दक्षाची, ती तुम्हाला ऐकवताना निश्चित याचा उल्लेख येणार आहे परत. वेदेषु नाही म्हणणार अ, तो जो 15व्या अध्यायातला श्लोक आहे, त्याच्यामध्ये आपण शेवटी जे बघतो, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. मग हा जो परमात्मा आहे हा वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो या वेदांत सूत्रामध्ये ज्यांनी वेदांना जाणलं आहे पण कृष्णाला जाणलेलं नाहीये. मग तो काय वेद पडले तो मग काय वेद वाचलेत, काय ज्ञान घेतलंय, काय शास्त्र वाचलंय.
हे स्क्रिप्चर्स सगळे देतायत, जे शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे. कृष्णाला म्हणून व्यास मुनींनी जेव्हा कृष्णाचं वर्णन मग त्या भागवतामध्ये कृष्णांना जेव्हा व्यक्त करू शकले, तेव्हा कुठेतरी त्यांचं मन शांत झालेलं आहे, की मी आता कृष्णाला पूर्णपणे व्यक्त करू शकलो आहे. 1 सेकंद द्या हं मला. क्षमस्व, मला एक फोन द्यायला लागला. तर अशा प्रकारे आपण भगवंताला कुठे बघू शकतो आणि भगवंत कशाची देखभाल करतायत. मग जसं म्हटलं, की जे महाविष्णूचं तत्व हे प्रत्येक ग्रहांमध्ये, मग हे ग्रह सुद्धा अवकाशामध्ये कशाप्रकारे तरंगतायत किंवा कशाप्रकारे ते आहेत, की ज्या गुरुत्वाकर्षणाने पण ते कशाप्रकारे हे तत्व जे आहे आणि म्हणूनच एखादं नाहीतर कलिंगड आपण जड घेतलं, ते असं टाकलं, तर मग ते पडेल हो खाली. परंतु जे तत्वामुळे ज्या महाविष्णूचं तत्व मग ज्या गर्भोदकशाही विष्णू म्हणून भगवंत ज्या प्रत्येक ग्रहामध्ये आहेत आणि क्षीरोदकशाही विष्णू म्हणून परमात्मा स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. आणि मग या हृदयामध्येच जे बसलेले आहेत त्यांच्यापासूनच स्मृती, विस्मृती या सगळ्या आहेत. आणि म्हणून जठराग्नी सुद्धा पूर्णपणे समतोल जो राखला जातोय. मग आजच्या अध्यायात आपण उद्या बघणार आहोत 17व्या मध्ये, की काय खाल्लं पाहिजे, की सात्विक, राजसिक, तामसिक हे स्वभाव होण्यासाठी कशाप्रकारे अन्नाचं सुद्धा कारणीभूत असतं अन्न. आणि अशाही आपण वेदांत सूत्राला जाणलेलं आहे, की जिथे क्षर आणि अक्षर, की मग जे फॉलिएबल, इम्फॉलिएबल, की जे अक्षर च्युत, अच्युत आहेत, की जे भौतिक जगामध्ये आहेत ते च्युत आहेत आणि अच्युत म्हणजे जे आध्यात्मिक जगात आहेत, त्याच्याही पलीकडे जे पुरुषोत्तम आहे ते परमतत्व, ते प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि त्या भगवंतांना आपण या पुरुषोत्तमाच्या अध्यायामध्ये पूर्णपणे अजून जाणलेलं आहे, ज्याचा सारांश वेदांत सूत्रामध्ये दिलेला आहे. आज आपण पुढे जातोय, ज्याचं अध्यायाचं नाव आहे दैवासुर संपद विभाग योग. म्हणजे ते भगवंत म्हणतायत, की तुला दैवी गुणांचं सगळं आम्ही दिलेलं आहे. पण तरी पहिले 3 श्लोक आपल्याला सांगतायत, की दैवी गुण काय आहे? आणि मग त्याच्याच विरुद्ध जे राक्षसी गुण, जे वाईट गुण, ज्या प्रकारे आपण बघितलंय 7व्या अध्यायामध्ये, कुठल्या 4 प्रकारच्या गोष्टी व्यक्ती भगवंतांना शरण जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये मग नराधम, आसुरी, राक्षस, दुष्ट प्रवृत्तीच्या ज्या वृत्ती आहेत, त्या भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही. आणि त्याच प्रकारे भवंती संपदम दैवीम. मग हे जे गुण आहेत यांच्याविषयी आपल्याला जाणायचंय. दंभ, दर्प, अभिमानश्च, राक्षसी स्वभाव काय आहे? यांचे क्रियाकलाप काय आहे? मृत्यूनंतर यांची काय गती होते? आणि उन्नती किंवा अधोगतीची मग त्यांचे परिणाम काय आहेत? आणि कशाप्रकारे काय निवड करतात? न सुखम न परम गतीम. अशा प्रकारे या दैवासुर विभाग संपद युगाला आपल्याला
जाणायचं आहे. कुणाला वाचण्याची इच्छा आहे व्हॉलेंटरीली तर त्यांनी हँड रेज करावा. मी त्यांना नक्की होस्ट बनवते. कुणाची इच्छा असेल तर, कुणालाही सक्ती नाहीये. लीना माताजी, येस. मी तुम्हाला को होस्ट केलंय माताजी, तुम्ही अनम्यूट करू शकता तुम्हाला. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचू वाचू शकता माताजी. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकार, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे दैवी गुण बघा, या गुणांना आपण किती वेळेला आधी जाणलेलं आहे. ज्या स्थिताधीर मुनीपासून आपण बघितलेलं आहे बघा, की ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये मग ज्या कशी व्यक्ती ही बोलते, कसं आचरण करते, कशी चालते, काय खाते आणि कशा प्रकारे वागते, मग या सगळ्यामध्ये ज्याचे गुण आपण जाणलेले आहेत. मग पुढेही जाऊन आपण बऱ्याच याच्यामध्ये की जिथे आपण मग कशा प्रकारे एखादी दुर्लभ महात्म्याविषयी आपण जाणलेलं आहे. 9व्या अध्यायामध्ये जाणलंय, 10व्या अध्यायामध्ये जाणलंय आणि त्याच्यानंतरही 13व्या अध्यायामध्ये जे ज्ञान घेतलेलं आहे आपण. मग भगवंत म्हणतात हे सगळं ज्ञान आहे की जिथे नम्रता आहे, जिथे दुःख सुखात हुरळून जात नाहीये, दुःखात होरपळून जात नाही, कुठेतरी समतोल लाभलेला आहे आणि कशा प्रकारे दयाभाव आहे. मग या सगळ्यामध्ये हे सगळं ज्ञानी व्यक्ती जाणू शकतो, पण बाकी सगळं आहे ते अज्ञान आहे. आणि म्हणूनच या दैवी स्वभावाच्या व्यक्तीला आपण आधीच जाणलेलं आहे की कशा प्रकारे हे गुण आहेत. मग तो दुर्लभ आत्मा, ज्या 6व्या अध्यायात आपण जाणलं की अशी एखादीच व्यक्ती, मग अनेक जण या मॅरेथॉन मध्ये येतात पण एकच शेवटी जिंकलेला असतो. त्याचप्रमाणे भगवंतांना ज्यांनी हे जन्म कर्मच मे दिव्यम, ज्यांनी या जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणलेलं आहे, ते निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाहीत. ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण दिलेलं आहे, मग ज्यांच्यावरती कुणाचा प्रभाव नसतो, मग ज्या हरिदास ठाकूरांची कथा सांगितलेली आहे की ज्यांनी वेश्येचं परिवर्तन केलेलं आहे, परंतु त्यांच्यावरती त्या वेश्येचा कुठलाही परिणाम झालेला नाहीये, कुठल्याही प्रभाव पडलेला नाहीये. उलट लवमात्र साधू संगे हो, किती थोड्या वेळासाठी सुद्धा ती वेश्या त्यांच्या सहवासात असताना फक्त भगवंतांविषयी जे काही वर्णन त्यांनी सांगितलं आणि जे काही आत्मसाक्षात्कारी भावनेकडे नेण्याचं जे ज्ञान दिलेलं आहे तिला, त्याच क्षणी त्या व्यक्तीने, त्याच क्षणी त्या वेश्येनी आपलं मुंडन करून तिथेच तुळशी वृंदावनापाशी बसून ती जप करू लागली. तसंच आपण मृगारी ऋषींचं बघितलंय, वाल्मिकी ऋषींचं बघितलंय, जिथे वाल्याचा वाल्याकोळी झाला, मृगारींचा मृगारी ऋषी झाला. हे कशामुळे? तर कुठेतरी साधू संग लवमात्रे आणि कशा प्रकारे या ज्ञानाने, मग जे काही पापी याच्यामध्ये आलेले आहेत, परंतु ज्यांनी या गोष्टीला जाणलेलं आहे, भगवंतांना ज्यांनी जाणलेलं आहे आणि जे भक्ती मार्गामध्ये स्वतःला लीन करतायत, ते निश्चितच पुन्हा या दुःखालयामध्ये, या मृत्यू लोकामध्ये परतून येत नाही. आणि म्हणूनच हा भक्तीचा मार्ग, जसा आपण या भक्तीचा मार्ग प्रत्यक्ष भक्तीच्या अध्यायांमध्ये बघितलं, तसंच या ज्ञानाच्या अध्यायामध्ये बघतोय. आणि म्हणून या भगवंतांनी या सर्व ज्ञानी, या सर्व दैवी वृत्तीचा वर्णन केलेलं आहे, जिथे क्षमा, सुची, द्वेष, सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, मग कुठेतरी मान अपमान याच्या खूप पलीकडे गेलेली असते ती व्यक्ती. सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, कारण प्रत्येकाच्या पंडिता समदर्शिना हो, प्रत्येक जीवामध्ये, मग तो फक्त मनुष्य नाही, तर प्रत्येक जीवामध्ये ज्याच्यामध्ये जीव आहे, असा ब्रह्म असलेला, जीव असलेला, ज्याच्यामध्ये परमात्मा बघतोय. म्हणूनच जिथे या इस्कॉनचे जे 4 कठीण असे जे नियम पाळले जातात, कठोर नियम, ते हेच आहेत की मांसाहार म्हणजे कुठेतरी इतर प्राण्यांविषयी वाटणारी लालसा आहे, कुठेतरी द्वेष आहे मनामध्ये, म्हणून ते केलं जातं. म्हणून मांसाहार. पण जो दयाभाव ज्यांच्या मनामध्ये आहे की नाही, आपल्यासारखंच त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे,
आपल्या स्वतःच्या स्वार्थाकरता त्यांना मारून खायचं, ही कुठली माणुसकी आणि हे कुठलं लॉजिक आहे? आणि म्हणून मग कुठेतरी द्वेष, मत्सर ही भावना मनामध्ये असते. जसं कुठेतरी मग प्रत्येक गुणाच्या मागे, प्रत्येक त्या वर्तनाच्या मागे जे काही मांसाहार केला जातो, त्याचप्रमाणे स्वतःला फसवणं म्हणजे कुठेतरी जुगार खेळला जातो. मग परस्त्रीशी व्यवहार म्हणजे कुठेतरी त्या गोष्टीला इतकं हीन लेखलं जातं, इतकं हीन वागलं जातं, की स्वतःचं कुठेतरी महत्व म्हणजे ते कुठेतरी आपण सत्सद विवेकबुद्धीच हे केलेली असते. मग मांसाहार नाही, त्याच्यानंतर मद्यपान केलं जातं. कारण कुठेतरी स्वतःला इम्प्युअर इतकं कंटॅमिनेट केलं जातं, इतकं दूषित. का गरज आहे का स्वतःला कुठेतरी फक्त त्या लोटून द्यायचं त्या गोष्टीमध्ये? कशासाठी? काय गरज आहे त्याची? म्हणूनच जेव्हा आपण भौतिक आणि आध्यात्मिक जगाचं की मग हे टीव्ही बघणं, हे बघणं, मी म्हणत नाही कुठल्याच, आपण प्रपंचामध्ये आहोत हो. प्रत्येक जण या गोष्टीला चांगल्या गोष्टींना बघतोय. पण खरंच मिळतो का हो त्याच्यातनं आनंद? किती तो आनंद क्षणभंगूर असतो. पण हेच आपण या सत्संगामध्ये आहोत. मला सांगा की हे अध्ययन वर्ग मी माझ्या परीने प्रयत्न करतेय. माझं म्हणणंच नाहीये की माझ्या परीने ज्या परीने तुमच्यापर्यंत हा संवाद पोहोचावा आणि याच्यातनं जो आनंद प्रत्येकाला मिळावा, तो आनंद मला नाही वाटत कशाशीही कंपेअर केला जाईल. इतका द्विगुणित, शतगुणी आनंद त्याच्यातनं आपल्याला मिळतो. आपण कीर्तन करतो हो 5 मिनिटं, त्या कीर्तनामध्ये किती भाव प्रेमळ असतो आणि तो जो भाव असतो तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये म्हणजे कुठेतरी आपण इतकं स्वतःला हरवून बसतो. खूप सुंदर असं काल माझ्याशी एका माताजींनी खूप सुंदर आपल्याच अध्ययन वर्गातलं मला खूप आनंद वाटतो म्हणून माताजी पण मी मला खरंच की इतक्या स्वतःला दृढनिश्चयी आणि खूप सुंदर अशा मार्गावर आहेत त्या आणि खूप आनंद आहे की भगवंतांशी इतकं जोडलं जाणं हे खूप कठीण आहे. परंतु हे स्वतःला जेव्हा आपण ठरवतो एखादी आणि ती दृढ निश्चयाने करतो, ती गोष्ट अत्यंत महत्वाची आणि म्हणूनच तो निश्चय मग भगवंतांचीच कृपा असते ही सगळी. कुठेतरी आपल्याला भगवंतच मार्ग दाखवत असतात, परंतु तो मार्ग दिसला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. त्याप्रमाणे तो निश्चय, त्याप्रमाणे तो त्या मार्गाला उत्तमपणे, व्यवस्थितपणे चाचपडून गेलं पाहिजे त्याच्यातनं. कारण दिसतंय सगळं म्हणून तर सांगितलं जातं, की मग हा अध्यात्म मूळ स्वभाव आहे. जर त्या बॉल आपल्या कोर्टमध्ये आहे, आपण ठरवायचंय हो. मग या भौतिक जगामध्येच फक्त मला हे हवंय, ते हवंय याच्यामध्येच अडकून राहिलं तर नाही त्या आध्यात्मिक मार्गामध्ये. मग ती प्रगती का खुंटतीये कुठेतरी? कारण याच गोष्टी खुंटतीये. हे जाणून घ्यायचंय. असा या दैवी स्वभावाबद्दलचे आपण गुण जाणलेले आहेत. पुढे जातोय आपण. मग आता आपल्याला या दैवी स्वरूपाबद्दल मग त्याच्याच विरुद्ध आपल्याला बघायचंय. हा बघा हत्ती कसा माजल्यासारखा वागतो. मग तो कशा प्रकारे दंभ आणि दर्प म्हणून दंभो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा मग मग आपल्याला कुठेतरी या दैवी गुणांनंतर आसुरी वृत्ती काय आहे? जसं आपण आधीच्या अध्यायांमध्येही याचा उल्लेख ऐकलेला आहे. मग जो दांभिकपणा, जो उर्मटपणा आहे, स्वतःविषयी वाटणारा अभिमान, मग तो खोटा अहंकार, कारण हे सगळं अज्ञानात आहे हो शेवटी. जे ज्ञानी व्यक्ती असते, ज्ञानी आणि योगी व्यक्ती, मग ज्ञानी, कर्मी, योगी यांना पण कुठेतरी सत्वगुणामध्ये कुठेतरी बांधलेलंच दाखवलंय. पण त्याच्या पलीकडे जाऊन मग त्या ज्ञानाचं आचरण करून ती भावना, कृष्ण भावना जोपासून जे कर्म केलं जातं ते वेगळं. परंतु या अज्ञानामध्ये मनुष्य काय करतोय हो? अज्ञानामध्ये हे अशी दांभिकता केली जाते आणि कळतही नाहीये आपण इतरांना किती नुकसान पोहोचवतोय, किती त्यांना हानी पोहोचवतोय, आपण त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न करतोय. असे मनुष्य सुद्धा वागणारे आहेत हो. हा तर प्राणी मात्र आहे. प्राणी मात्र आपल्यापासून याच गोष्टींनी कुठेतरी वेगळे आहेत. कारण त्यांची कुठेतरी ती बुद्धिमत्ता कमी असते. परंतु मनुष्य सुद्धा या आसुरी वृत्तीने वागू शकतो. दैवी संपद विमोक्षाय निबंधाय आसुरीमता मा शुचः संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुनाला भगवंत सांगतायत तू काळजी करू नकोस.
कारण सर्व पांडव हे दैवी गुणांनी जन्मलेले आहेत. त्यामुळे तू पांडव आहेस आणि तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस. ज्या पांडवांबद्दल आज ही प्रभूजींनी खूप सुंदर सांगितलं की युधिष्ठिर महाराज ज्यांनी रामराज्य केलं, ज्यांनी वैकुंठ उभं केलं त्यांच्या राज्यामध्ये, ज्यांनी मार्गदर्शन मग इतके नम्र, आणि जिथे ज्या यज्ञामध्ये ज्यांनी नारद मुनींकडून ते मार्गदर्शन घेतलेलं आहे, जे आधीच्याही अध्यायांमध्ये आपण त्याचा उल्लेख ऐकलेला आहे की एक आदर्श व्यक्ती, मग एक आदर्श व्यक्ती ही जेव्हा स्वतःला नाही मला सगळं येते, मी सगळं असं आहे, मला सगळं ज्ञान आहे, मी सर्व गुण संपन्न आहे, हो, परंतु तो कुठेतरी अहंकार नाही, खोटा अहंकार आहे तो कुठेतरी. पण ज्या युधिष्ठिर महाराजांबद्दल जे धर्माचे राज, जे धर्मराज, की असत्याचा एक शब्दही तोंडातून न येणारे, की ज्या वाणीचं तप आपण त्यांच्याच उदाहरणाने आज जाणणार आहोत, असे युधिष्ठिर महाराज नारद मुनींकडून की मला हे कृष्णाचं राज्य सांभाळायचंय, मला तुम्ही मार्गदर्शन करा. काय कमी होतं हो त्यांच्यामध्ये, इतके बलाढ्य, इतके सुसंस्कारी, इतके ज्ञानी आणि सर्वांच ज्ञान असलेले, परंतु इथेच कुठेतरी तो नम्रपणा, कारण दैवी स्वभावाने जन्मलेले हे सर्व पांडव. आणि म्हणून या सर्व पांडवांमध्ये हे दैवी मोक्षदायक आणि म्हणून हे कुठेतरी बंधनात न अडकवणारे, मोक्ष देणारे असे गुण तुमच्यामध्ये दैवी गुण आहेत. पण आसुरी हे बंधनकारक, कारण कुठेतरी मी भोगताय, मी करतोय सगळं, माझं हे सगळं, हा जो खोटा अहंकार आहे, मग कर्म करताय, कर्माची फळं भोगा आणि मग त्याच्यापासून भोगायचे भोगही भोगा. आणि म्हणून मग ते कुठेतरी बांधतायत, बंधनामध्ये बांधतायत. हरे कृष्ण. हे कृष्ण, हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तू माझ्याकडून ज्या दैवी गुणांचं मी तुला सगळं सांगितलं, जे ज्ञानामध्ये आहेत आणि ज्यांनी या दैवी गुणा, मग तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस आणि त्याचं मी तुला पूर्णपणे वर्णन करून सांगितलंय. आता तू माझ्याकडून आसुरी गुणांबद्दल ऐक. प्रवृत्तीं च निवृत्तीं च जनान् विदुरासुरः न शौचं चापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. सुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुठे लवलेशच नाहीये हो. त्या शुचिरभूतपणा, सदाचार हे तर कुठच्या कुठे गेल्या गोष्टी. पण त्या मद्यपानामध्ये इतके कुठेतरी स्वतःला विसरून, मग मला जी काही मग हे स्ट्रेस बस्टर म्हणून आणि कुठल्याही कारणाने की मला त्याच्यामध्ये मन माझं सगळं विसरून जातं, आणि हे कुठलीही कारणं देऊन स्वतःला मग काय करतो आहोत आपण, कुठल्या गोष्टीला काय कसं वागतोय याचं कुठलंच तारतम्य नसतं त्याच्यामध्ये. आणि मग आसुरी प्रवृत्तीच्या या लोकांमध्ये काय करावं, मग कशा प्रकारे, मग हेच कर्म करताना तो काय कर्म केलं पाहिजे आणि आपण आपल्या या गोष्टीसाठी काय इतरही करू शकतो याचा कुठलाही विचार करण्या इतकी त्यांची पात्रताच नसते, कारण ती प्रवृत्तीच तशी झालेली असते. प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या मग कळत नाहीये की काय वागलं पाहिजे आपण, प्रत्यक्ष काय करायला पाहिजे आणि काय करू नये याचं त्यांना डिफरन्सच कळत नाही, ते डिफरन्शिएट करूच शकत नाही, त्याच्यामध्ये कुठेही फरक जाणत नाही. आणि म्हणूनच सत्यापेक्षा सुद्धा आणि कुठल्याही गोष्टीचं कशाही प्रकारे कुठेतरी ताळतंत्र न बाळगता वागलं जातं. मग अजून कसे वागतायत? असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत् काम हैतुकम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग अशा व्यक्तींना, की मग त्या व्यक्तींना कुठेतरी प्राऊड एथिस्ट बघा, म्हणजे स्वतःच्या ज्ञानाने मग ते ज्ञान म्हटलं जाईल का?
की मग जे अस्तित्वच जाणत नाहीयेत, भगवंतांचं अस्तित्वच ज्यांनी जाणलेलं नाही, ज्या ज्या प्रकारचं कुठल्याही ज्ञानाचा तिथे अभाव आहे, मग ती व्यक्ती हे जग असत्य आणि निराधार आहे. मग कुठेतरी स्वतःच्याच कल्पनांनी कुठेतरी फक्त मैथुनाच्या म्हणजे या कामवासनेवरच जग चालतं आहे आणि याखेरीज याचे कुठलेही कारण नाही. पण कुठून आलं मग? मग म्हणून भगवंत प्रभूजी म्हणाले त्या दिवशी, की अशा येतीच ना एकच प्रश्न विचारा, तुम्ही एक पेशी बनवून दाखवा किंवा कशा प्रकारे मग तुम्ही नुसतंच या गोष्टी बोलताय त्याचं आता खूप सायन्स पुढे गेलंय, टेक्नॉलॉजी पुढे गेली या गोष्टींनी, पण त्याचं मूळ कुठून आलंय? आणि म्हणूनच आपल्या वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा जे सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन हे प्रभुपादांचं खूप सुंदर असं पुस्तक आहे. पण जे परमेश्वराचं अस्तित्वच जाणत नाही, कारण जिथे आडात नाही तिथे पोहऱ्यात कुठून येणार आहे हो? श्रद्धाच नाहीये मनामध्ये, ज्या भगवंतांना जाणण्याचाच प्रयत्न केला नाहीये, त्याविषयी कुठलंच काही वाचन नाहीये, ज्ञान घेतलेलं नाहीये, अशी व्यक्ती फक्त उचलली जीभ लावली टाळूला अशा प्रकारचेच वक्तव्य अशाकडून अपेक्षित आहेत. कारण हे तथाकथित मायावादी आहेत आणि त्यांना कशावरच विश्वास नाहीये. जग हे चाललंय, असंच चाललंय. आणि फक्त भगवंत येतायत कुठल्याही शक्तीच्या रूपामध्ये. मग असे लोक तरी आपण ऐकलं, की मग जे शक्तीच्या किंवा कुठेतरी शक्ती मानतायत, मग असे लोक कुठेतरी निश्चितच त्या भगवान प्राप्तीपर्यंत येऊ शकतात किंवा भगवंतांच्या त्या स्वभावाची प्राप्ती हळू-हळू करू शकतात. परंतु या ज्या ज्या लोकांना ज्यांना ज्ञानाचाच तिथे अभाव आहे, त्या व्यक्तींचं काहीच होऊ शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा निष्कर्मांचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग ती अल्पबुद्धी आहे, अज्ञान आहे सगळं. मग निष्कर्षांचं अनुगमन करीत स्वतःचाच, कारण मग कुठेतरी बुद्धी ती कामच करत नाहीये ना. बुद्धीचा नाश, कारण त्या काम, क्रोध, कारण ती वासनाच अशी आहे, की जी कुठेतरी क्रोधाला आमंत्रित करते. मग कुठेतरी बुद्धीचा नाश करते, मन भ्रमित करते, मग कळत नाहीये काय करायला हवं. मग दुसऱ्याच्या ह्यानी मन जाणलं जातं. इतकं ते कशा प्रकारे मनावरती कोणाचाही प्रभाव पडू शकतो आणि त्या प्रकारे त्यांना सांगितलं जातं, तशा गोष्टी केल्या जातात. मग त्याच्यातनं काय घडणार आहे, वाईट घडणार आहे, स्वतःचाच नाश ओढून घेतलेले अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्यासाठी सुद्धा पुढे मागे बघत नाहीत. अशा उग्र कर्मांमध्ये मग जे दहशतवादी आपण बघतो, जे नक्षलवादी आपण बघतो, का त्यांची? कारण त्यांचं मन, कारण त्यांच्या मनावरती इतका पगडा बसू शकतो, कारण ज्ञानच नाहीये ना. जिथे जिथे ते काय करायला हवंय, आपण योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, हे सगळ्याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी फक्त स्वतःच्याच एका वलयामध्ये त्यांनी स्वतःला जखडून घेतलेलं आहे, स्वतःला त्या खोल गोष्टीमध्ये दडवून घेतलेलं आहे. मग अशा लोकांचं, अशा अत्यल्प ज्ञान असणाऱ्या लोकांचं काय होणार आहे? कारण मग त्यांना कोणीही काही सांगितलं तरी त्याच्यावर विश्वास बसून आणि मग जसं केलं जाईल, मग इतरांचं काय नुकसान होत आहे, आपण त्या मनुष्याला काय नुकसान करतो आहे, याचा सुद्धा काहीही विचार केला जात नाही. आणि म्हणूनच अशा उग्र कर्मांमध्ये मग ही जी तामसी वृत्ती, म्हणून ज्या रजोगुणाला आपण बघितलं, आणि तामसी या रजोगुण सुद्धा वासनेच्या आहारी इतका जाऊ शकतो, की मग ती गोष्ट हवीच आहे, ती कुठल्याही प्रकारे मिळाली तरी चालेल, ही वासना माणसाला कुठल्या थराला नेऊ शकते. आणि म्हणून मग असे हे उग्र कर्मांमध्ये स्वतःला जखडतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 16.11 आणि 12. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतानी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद हा, एक सेकंद.
आणि म्हणून मग अशी व्यक्ती बघा, जी आसुरी व्यक्ती, ज्या आपण म्हटलं की ज्या व्यक्तींना मग जे एथिस्ट हा शब्द जो वापरलेला आहे, कारण ज्ञानाची कुठेतरी कमतरता असते. जे योग्य ज्ञान भगवंत म्हणतच नाहीये हो, कुठेतरी फॅनेटिझम मध्ये, कुठेतरी फक्त तुम्ही स्वतःच्या गोष्टी, कुठेतरी काल्पनिक गोष्टींनी त्या गोष्टीला माना, नाही. प्रत्यक्ष अभ्यासाने ज्या वेदांत सूत्राचा आपण इथे उल्लेख केलेला आहे, या सगळ्याचं ज्ञान घेऊन मग जिथे ज्ञानाने परिपूर्ण होऊन मग तुम्ही अशी वाक्य करणं शक्यच होणार नाही. कारण मग तुम्ही स्वतःला त्या भावनेमध्ये अशा प्रकारे लुप्त कराल, की कधीही मग अशी व्यक्ती, पण ज्यांनी या ज्ञानाला घेणंच नाकारलेलं आहे, ज्यांना हे ज्ञानच नको आहे आणि स्वतः म्हणतोय, जे जन्मलेले आहेत, मी असाच जन्मलेलो आहे, या इच्छांनी, या मैथुनाच्या इच्छांनी मग कुठेतरी पुढे चाललेलं आहे, हे सगळं जग चाललेलं आहे आणि या कामवासनेवर फक्त इच्छांनी हे सगळं होतं आहे. हे सगळं कुठल्या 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 ह्याच्यामध्ये हे तर्क केले जातात, कुठले हे शब्द वापरले जातात, इथे कुठेतरी ज्ञानाचा दिसतो लवलेश तरी दिसतोय तर नाही. कारण मग तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा, मग ज्या 4 इस्कॉनच्या नियमांबद्दल मी आता बोलले, कारण मग कुठेतरी इलिसिट रिलेशनशिप बघा, ती परस्त्री बरोबरचा संबंध स्वतःला इतकं खालच्या पातळीवर आणणं, की मग आपण काय करतो आहोत याचा कुठेही थांगपत्ता नसतो. मग गॅम्बलिंग सारखी गोष्ट, की जुगार खेळला जातो. कुठेतरी स्वतःला गहाण टाकलं जातं हो, कुठेतरी स्वतःला, स्वतःचं अस्तित्व, मग स्वतःचं जे मन असतं किंवा स्वतःचा काही जो स्वतःबद्दल वाटणारा जो विश्वास असतो, तो कुठेतरी गहाण टाकला जातो आणि कुठेतरी गमावला जातो. मग जे इंटॉक्सिकेशन, जसं मद्यपान केलं जातं, स्वतःला इम्प्युअर इतकं केलं जातं, अशुद्ध केलं जातं. काय त्याची गरज? कारण त्या मदामध्ये डुबून फक्त सगळं विसरून जायचं तर नाही. पण हेच कृष्ण भावना असेल तर कशाची गरज पडणार आहे हो? मीट इटिंग, जसं मी आता म्हटलं, की मत्सरी भावना, इतर प्राण्यांविषयी वाटणारी मत्सरी भावना, मग या सगळ्या गोष्टी, या म्हणूनच प्रभुपादांनी हे जे 4 महत्वाचे नियम सांगितलेत, हे या तत्वांना जाणणं आहे. परंतु ही जी आसुरी वृत्तीने जन्मलेली व्यक्ती असते, ती मात्र या तृप्त न होणाऱ्या कामाचा, मग गर्वापोटी कुठेतरी प्रतिष्ठा, मग मला ते मिळालंच पाहिजे, भले ते चढणारे जिने कुठल्या का मार्गाने असू देत, पण मला ती प्रतिष्ठा, तो मान, ते प्रमोशन मिळालंच पाहिजे. मग त्यासाठी मला कुठला का मार्ग अवलंबायला लागू दे. मग ती बुद्धीच गहाण ठेवलेली असते हो. ती बुद्धी कामच करत नसते, कारण ते मोहित झालेले असतात, डुबलेले असतात, त्या नशेमध्ये असतात आणि त्या त्या दांभिकतेचा आणि कुठेतरी त्या प्रतिष्ठेचा, खोट्या प्रतिष्ठेचा इतका कुठेतरी चढलेला असतो तो थर अंगावरती, की तो उतरणं कठीण असतं. आणि म्हणून अशुचिर्भूत कर्म करणं, हे तर त्याच्यामध्ये काहीही त्यांना त्याचं वाटत नाहीत आणि त्याच्यातच ते व्रतस्थ झालेले असतात. मग इंद्रिय तृप्ती करणे, स्वतःचं सेन्स ग्रॅटिफिकेशन, स्वतः स्वार्थापोटी फक्त, मग तिथे कृष्ण तर मिसिंग आहेतच ना. कृष्ण भावना आहे, कुठल्याही प्रकारची कृतज्ञता नाहीये, कुठल्याच प्रकारची आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून ही मानव संस्कृतीची जी मुख्य आवश्यकता आहे, असं त्यांना वाटतं, की या मैथुनाच्या इच्छा आणि स्वतःच्या देहधारी भावनेमध्येच पण किती काळ टिकणार आहे हो सुख? किती काय मग हे टिकतं सुख ते त्याच्या त्या दिवशी असतं, पण इतकं क्षणभंगूर आहे, की ते तिथल्या तिथे, मग जसं आपण बघतो एखादी टीव्हीवरची सीरियल, मग छान आनंद वाटलाय, झालं हो तिथपर्यंत, संपली सीरियल, संपला तो आनंद. पण हेच तुम्ही जेव्हा या सत्संगामध्ये येता, मग कंपेअर करण्याचं कारण हीच तुलना, की या भौतिक आध्यात्मिक प्रगतीची आणि त्या मार्गाची काय तुलना केली जाते. मग हा मार्ग इतका आनंद देतो, की निख्खळ आनंद असतो, निर्मळ, जो आपण प्रभुपादांच्या त्या सगळ्या भक्तांना बघितलं, की तो कीर्तन करताना अगदी रममाण होऊन जातात हो. तहान, भूक सगळं विसरलेलं असतं. इतकं तल्लीन होऊन नाचलं जातं, इतकं तल्लीन होऊन ती गोष्ट केली जाते. मग ह्याचा आनंदच वेगळा आहे, जो ज्याने त्यांनी त्याची प्रचिती घ्यावी. आणि म्हणून अशा प्रकारे मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी, कारण मग सतत सतत काहीतरी चिंता डोक्यामध्ये असतात. मग भावनाच अशी आहे हो. कृतज्ञतेची भावनाच काही नाहीये, मग त्या चिंता ग्रासणारच. कारण तिथे कृष्ण भावना नाहीये, भगवंताला काहीच मानलेलं नाहीये, जाणलेलं नाहीये. मी भोगता, मी करतोय, मग त्याची कर्मफळं आणि त्याच्याबरोबर येणारे भोगही भोगा. कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक फक्त इंद्रिय तृप्ती करता धनसंचय अन्यायी मार्गाने, आणि तो सुद्धा कुणावर अन्याय करून त्याचाही त्यांना काहीही फरक पडत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 16.13 ते 15. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार
मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या आपण कंसाला बघतो आहे की ज्याने सगळ्या पुत्रांचा वध केलाय, मग तो इतकी वासना आणि इतकं ते आसुरी वृत्ती मनामध्ये होती की त्या बालकांना मारताना इतकी निर्घृणपणे ते केलं जायचं. मग ज्या देवकी मातेचं मग जिथे 8व्या पुत्र तुला मारणार आहे एवढी आकाशवाणी ऐकूनच तो हादरलेला तिथे, की अशा प्रकारे त्यांनी त्याच्यातली आसुरी वृत्ती जागी झाली आणि त्यांनी दैवी, मग तिथेच धर्माचा ऱ्हास झालाय जिथे प्रकट झालेले. ज्या देवकी मातेचे त्यांनी केस पकडून तिला मारायला धावलेला आहे, तिथेच धर्माचा ऱ्हास झालेला आहे. तसंच रावणाचं आयुष्यभर त्यांनी जग मोठं तप केलं, पण ते तप करण्याचं काय इंटेन्शन होतं? ज्यांनी तप करून मला याचं मिळवायचं आहे आणि ज्या परस्त्रीकडे त्यांनी चुकीच्या मार्गाने बघितलं आणि चुकीचा कटाक्ष टाकला, त्याची काय त्यांना मिळाली? कारण कुठेतरी त्या आसुरी वृत्तीचा नाशच झाला हो भगवंतांकडून. आणि म्हणूनच मग हे जे आसुरी वृत्तीचे लोक, की माझे शत्रूही मारले जातील, मी सर्वांचा मी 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 आणि मी, फक्त मी, तिथे फक्त मी दान करीन, मी काहीही करीन, मला जे करायचं ते मीच भोगही भोगा, तिथेच त्या जन्मीच भोगायचे ते भोग. आणि म्हणूनच तांस तथैव भजाम्यहम, जसं भगवंत म्हणतात, ज्या शिशुपालाबद्दल आपण ऐकलं की आयुष्यभर कृष्ण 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 केलं, परंतु काय तर द्वेष मनामध्ये हो. आणि म्हणूनच त्या भगवंताबद्दल ज्यांनी द्वेष मत्सर केलेला आहे, भगवंतांनीही त्याच प्रकारे शत्रुत्व निभावलेलं आहे अशा लोकांशी. ज्या कंसाशी सुद्धा ते शत्रुत्वच निभावलेलं आहे, ज्या हिरण्यकश्यपूला सुद्धा ज्यांनी अशाच प्रकारे ज्याचा नाश झालेला आहे. मग त्या आसुरी वृत्तीचा निश्चितच कुठेतरी नाश होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 16.16 या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग सतत चिंता, डोकं बघा कसा चेहरा आहे बघा, कारण सतत डोक्यावरती चिंताच, आपण काय वागतोय. कारण शेवटी आपण म्हणतो ना, जनाची नाही तर त्या मनाची तरी पाहिजे हो. आणि म्हणूनच मन कसं तरी, मन कुठेतरी ते मन चिंती, ते वैरीनं चिंती म्हणतो, पण त्या मनाला मार्गदर्शन तर केलं पाहिजे. त्या मनाला इतकं शत्रुत्व मनाचं स्वीकारून ठेवलंय, त्या मनाला मित्र नाही, मनाला शत्रू बनवून ठेवलेलं आहे. आणि मग अनेक चिंतांनी भ्रांत झालेले, अतिशय सतत डोक्यामध्ये असे विचार, मोहजालामध्ये, मग काय कुठल्याही गोष्टींनी काहीही मिळवायचं, पण तिथे काहीतरी कुठल्याच गोष्टीचं ताळतंत्र नाही. मग ते फक्त मला मिळवायचंय, माझ्या इंद्रिय तृप्ती करता. आणि इतका ती कुठेतरी वासना, इतकी मग ती आसक्ती असते की कशाही प्रकारे ते मिळवायचंच, करायचं. मग अशा ना नरक योनीमध्येच ते पतित होतात. मग जसं आपण म्हटलं की ऊर्ध्वगत जे पुण्य करतायत, निदान मग सात्विकतेमध्ये बद्धता आहे, पण त्यांना स्वर्गलोक प्राप्त होतो. मग ज्या रजोगुणांमध्ये आपण बघितलं की त्यांना पृथ्वी लोकावरती एक संधी दिली जाते, आणि ज्या तमोगुणांमध्ये जे आहेत, जे मोहजालामध्ये बद्ध आहेत, त्यांना फक्त ही आसुरी जी नरक योनीच मिळू शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 16.18 मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण तो मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध, कारण सगळं इतकी ही मोह मायेने इतकी जखडलेली असतात. मग ती योगमाया तर कुठेतरी दूरच असते अशांपासून. आणि म्हणून मग असे आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये, इतरांच्या देहामध्ये असलेल्या परमपुरुष भगवंतांचा, ज्या शिशुपालाची आपण कथा ऐकलेली आहे, मग ज्याचा शिरच्छेद केला गेला, 100 पाप भरली,
म्हणजे आधीच्या अध्यायामध्ये याचा उल्लेख केलेला आहे की मग 100 पाप ज्याची माफ केलेली होती, पण 101व्या अपशब्दाला मात्र माफी नाही. तिथे प्रत्यक्ष यज्ञाच्या जागी एक थेंबही रक्ताचा न सांडता भगवंतांच्या सुदर्शन चक्राने ज्याचा शिरच्छेद झाला, त्या शिशुपालालाही मोक्ष मिळालेला आहे. कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद झालेला होता. आणि म्हणूनच या परमपुरुष भगवंतांचा ज्यांनी द्वेष केला, ज्यांनी मत्सर केला, त्याला भगवंतांनीही तेच शत्रुत्व त्याच्याशी निभावलेले आहे. आणि जे खऱ्या धर्माची निंदा करतात, कारण प्रत्यक्ष भगवंतांबद्दल ज्यांनी वाईट अपशब्द बोललेले आहेत, अशा लोकांना मग त्याच प्रकारे ती गोष्ट भोगावी लागते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.19 जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे पशु योनीमध्ये ज्या पुरुषोत्तम योगाच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की मग त्या खाली खाली ज्या फांद्या गेलेल्या आहेत, की मग पृथ्वी लोक आहे, मग त्याचं जे ततल, सुतल, पाताळ आणि सगळे जे खालचे आसुरी योनीमधले आहेत, नरकामधले जन्म, मग तिथेच त्यांना तामसी वृत्तीच्या आणि या क्रूर नराधम अशा लोकांना तिथेच या योनीमध्येच भगवंत टाकत असतात. हे सांगताय चिरकालासाठी भवसागरामधील आसुरी योनीतच त्यांना टाकलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.20 हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. असे 4 प्रकारचे व्यक्ती जे आपण बघितले ते आसुरी लोक त्याच्यामध्ये. आणि म्हणून मग अशा आसुरी योनीमध्येच ते वारंवार जन्म घेतात. कारण जे काही जन्मांमध्ये केलेलं असतं त्याचे सगळे भोग म्हणून त्या आसुरी योनीमध्येच जन्म मिळत असतो. आणि मग असे लोक कधीही परमेश्वराकडे येत नाहीत, त्या भगवंतांकडे निश्चितच येत नाहीत. ते हळूहळू अधम गतीला प्राप्त होतात. इतक्या अधोगतीला, इतक्या खालच्या पातळीला जातात. कारण मग त्यांना कुठेही क्षमा नसते. त्रिविधम नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही 3 दारं दाखवलीच बघा. मग जिथे भगवंतांकडे जाण्याचा मार्ग त्याच्या आधी या जसं आपण म्हटलं 9 द्वारांमध्ये जो स्वतःला समाधानी ठेवू शकतो, जो इंद्रिय तृप्तींमध्ये नाही परंतु स्वतःला नियंत्रित करू शकतो, अशी व्यक्ती जी काम, क्रोध, लोभ या गोष्टींच्या मार्गांच्या अजिबात जवळ सुद्धा नसते. आणि कारण ही तिन्ही नरकाकडे नेणारी दारं आहेत. कारण कुठेतरी आपण आधीच्याही अध्यायांमध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये ज्याचा पूर्ण उल्लेख आहे 3ऱ्या आणि 3ऱ्यामध्ये, की सर्वात मोठा शत्रू हा काम आहे. हो. आणि म्हणून हा काम, क्रोध तथा लोभम. मग हा काम क्रोधाला आमंत्रित करतोय, क्रोध कुठेतरी मनाचं नियंत्रण घालवतोय, आणि लोभ, काम, क्रोध, लोभ हे तिन्ही कठपुतलीसारखे आपल्याला नाचवतायत. हो. मग त्या नियंत्रणाखाली आपण असतो आणि मग ती दारं मात्र नरकाकडे नेणारी असतात. पण बुद्धिमान मनुष्य मात्र त्याचा त्याग करतो, कारण त्यांनी हे जाणलेलं असतं की याच्यामुळे माझ्या आत्म्याचा विनाश होणार आहे. या बंधनातून तो मुक्त होऊ शकणार नाही. म्हणून बुद्धिमान व्यक्ती या निश्चितच द्वाराच्या वाटेलाही जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.22 हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जी आधीची दारं आपण म्हणून या वाटेवरून जो सुटलेला आहे, ज्यांनी या तिन्ही वाटा, मग काम, क्रोध, लोभ या तिन्ही नरकाच्या द्वारातून जो सुटला तो निश्चितच परमधामाला पोचतो. कारण मग त्याने स्वतःला भगवंतांच्या भावनेमध्ये गुंतवलेला आहे. त्याने तिन्ही द्वारापासून सोडून तो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये श्रेयस्करपणे कार्य करतो आणि तो भगवंतांच्या परमधामाला पोहोचू शकतो, तो परमगतीला पोहोचतो.
यशास्त्र विधी मुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम वाप्नोति न सुखम न परां गतिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो शास्त्र विधींचा, ज्याने शास्त्राचा अभ्यास न करता, कुठलेही मंत्र उच्चार आणि काहीही न करता जो आपल्या लहरीप्रमाणे जो गोष्टी करतो, माझ्या मनाला येईल ती मी गोष्ट करणार, मी म्हणेन ती पूर्व दिशा, अशा आहे ना सिद्धी, सुख आणि परमगती. मग त्याच्यापासून जे काही तुम्ही अनुभवता ते निश्चितच सिद्धी आणि त्या मंत्र जपातून आणि जे मंत्राचे उच्चार केले जातात, जे काही यज्ञ याग आहुती दिल्या जातात, त्यापासून जे मिळणारं निर्मळ जो एक सात्विक आनंद असतो, ती सिद्धी, सुख आणि परमगती निश्चितच या व्यक्तीला प्राप्त होत नाही. कारण ये शास्त्र विधी मुत्सृज्य, कारण त्या विधीनुसार त्या गोष्टी केल्याने गेल्या, मग तो विधी समजून कसा घ्यायचा आहे, तर तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थित ज्ञात्वा ज्ञान शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्र विधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणले पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग मनुष्याने शास्त्र विधींद्वारे, याचा आधी आपण बघितलंय ह्या आधीच्या अध्यायात, की प्रत्यक्ष भगवंत उदाहरणाने सांगतायत की ज्यांनी मग गुरूंकडून जे ज्ञान घेतलेलं आहे, उत्तम गुरूंकडून घेतलेलं ज्ञान, आणि म्हणून या शास्त्रांची विधींची माहिती ही उत्तम गुरुकडून घेतली पाहिजे. कार्य आणि अकार्यातला भेद जाणला पाहिजे. विधी विधान जाणून भगवंतानी, मग जे आपण बघा, आपण काही रुद्राभिषेक करतो, आपण पूजा अर्चा करतो, आपण पुरोहितांना बोलवतो, आपण एका ठराविक पद्धतीने त्या गोष्टी करतो. मग त्याची तयारी असते, हे वस्तू आणा, या गोष्टी करा. का? कारण त्याला काही सिग्निफिकन्स असतो, त्याच्या मागे जे काही करत असतो त्याचं वाचन करणं, त्याचं ज्ञान घेऊन त्या गोष्टी करणं. आणि म्हणूनच विधी विधान जाणून मनुष्याने कर्म करावे, ज्याने करून त्याची क्रमशः उन्नती, मग थोड्या काळाने निश्चितच ती उन्नती होणार आहे. पण त्या शास्त्र विधीला अनुसरून त्या गोष्टी कराव्या. प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणासह जे सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये ज्ञान देत, आणि म्हणूनच या शास्त्र विधींनी युक्त अशा गोष्टी केल्या पाहिजेत. असे हे अतिरेकी आणि राक्षसी गुणांबद्दल, मग त्यांचे क्रियाकलाप काय, मृत्यूनंतर कुठल्या योनीमध्ये जन्म मिळतो, या सगळ्या गोष्टी आपण जाणलेल्या आहेत. इति षोडशोऽध्याय समाप्तः. मी 17वा अध्याय सुरू करू शकते का? चॅटमध्ये सांगाल मला. 4:20 होऊन गेलेले आहेत. चालणार आहे तुम्हाला काल सारखं 5 वाजेपर्यंत? चॅटमध्ये सांगाल हो का नाही? स्वाती माताजींना हो चालेल. सर्वांना चालणार आहे 5 वाजेपर्यंत? रुपल माताजी ठीक आहे. विनायक प्रभूजी सांगतायत ठीक आहे. मनीषा माताजी चला ठीक आहे. म्हणजे मेजॉरिटी बऱ्याच लोकांना चालणार आहे. मग मी पुढे कंटिन्यू करते आणि आपण आज 17वा अध्याय पण घेऊया. मग या 17व्या अध्यायावर आपण वळणार आहोत आणि आपण दोन्हीचे प्रश्न शेवटी घेऊया. दैवासुर विभाग योगा, संपद विभाग योगाबद्दल काही हवी असेल, प्रश्न असतील तर आपण दोन्हीचे प्रश्न 17वा अध्याय झाल्यानंतर निश्चित घेऊया. मग हा 17वा अध्याय आपल्याला काय सांगणार आहे? आता आपण दैवासुर विभाग संपद योग आपण हा बघितला, की जिथे दैवी आणि आसुरी गुणांबद्दल आपल्याला कळलं. मग दैवी गुणांबद्दल भगवंतांनी जे काही विश्लेषित वर्णन केलेलं आहे, की जे ज्ञानी व्यक्ती आणि जे एक उत्तम, जे महात्मा, दुर्लभ आत्मा, जो स्थिताधीर मुनी, या सगळ्याचं वर्णन ही अतिशय बॅलन्स्ड अशी, मग जे अष्टांग योगातून साधून जी समाधीस्थ अवस्था मिळवली जाते आणि भक्ती मार्गातूनही ते मिळवलं जातं, असं हे सुंदर वर्णन भगवंतांनी सांगितलेलं आहे दैवी गुणांचं.
मग आता अर्जुनाला पडलेला आजही प्रश्न आहे. हो, मग या आसुरी वृत्तीला तर आपण जाणलं, परंतु अर्जुन काय प्रश्न विचारतोय मग श्रद्धात्रय विभाग. तर या भगवंतांचं आपण दर्शन घेऊया. श्री श्री राधा गोविंद यांच्यावर चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. भगवंतांची ही सुंदर मूर्ती आहेत या सर्वांचं दर्शन घेऊया आपण. हे मंदिर मी सांगेन ना तुम्हाला, ते एक श्रीनाथजींचं मी तुम्हाला सांगितलं, तर हे तुम्हाला नक्की मी सांगेन 16वा 17वा अध्यायामध्ये. ठीक आहे. तर अशा या 16व्या अध्यायाला आपण जाणलं, जिथे आपण आसुरी गुणांना जाणलं आणि त्या आसुरी गुणांमध्ये आपण कशा प्रकारे या आसुरी वृत्तीचे लोक फक्त नरक योनीमध्ये जाऊ शकतात, ते कधीही भगवंतांना शरण जाऊ शकत नाही, या सर्व गोष्टींना आपण जाणलं. मग अर्जुनाला पडलेले प्रश्न अजूनही संपत नाहीत. मग 17वा अध्याय आज आहे, इथेच ज्ञान कुठेतरी संपन्न होणार आहे, पण प्रश्न संपणार नाहीयेत 18व्या अध्यायातही अर्जुनाचे, पण कुठेतरी ज्ञानाची परिपूर्णता झाली. आणि मग 18वा अध्याय पुन्हा सगळ्या गीतेचं सार आहे, सर्व अध्यायांचं. मग बरेच रिपिटेशन्स पण तुम्हाला आढळतील, काही श्लोक सुद्धा थोडे पहिली ओळ वगैरे तशीच आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कृती. हे एकच श्लोक पहिली ओळ सेम आहे आणि नंतरचा मतितार्थ तेच आहे सगळा. आणि म्हणून मग या 17व्या अध्यायात आपल्याला जाणायचं आहे की अर्जुन अनाधिकृत उपासनेबद्दल चौकशी की मग जे अव्यक्त रूपाची उपासना करतायत त्यांचं काय, आणि त्यांच्या या अनाधिकृत उपासनेबद्दल तो चौकशी करतोय. मग भगवंत या प्रश्नाचं उत्तर देताना सांगतायत की ही त्रिगुणांच्या प्रभावाखाली, आणि म्हणूनच ही श्रद्धा जी आहे ती 3 प्रकारची, मग ती सात्विक, राजसिक आणि तामसिक या प्रकारच्या उपासना, की प्रत्येकाचे जे गुण असतात त्याप्रमाणे त्या उपासना ते ठरवतात, त्याप्रमाणे त्यांची श्रद्धा ठरवतात. मग ते कशा प्रकारे, तर 3 प्रकारचे पदार्थ. मग सात्विक पदार्थ काय आहेत, काय खाल्ल्याने राजसिकता वाढते, आणि मग तामसिक पदार्थांचं काय लक्षण आहे. मग यज्ञ करणं, तप करणं आणि दान करणं, ह्या 3 गोष्टी कशा प्रकारे या सात्विक, राजसिक आणि तामसिक श्रद्धेद्वारे केल्या जातात. आणि मग सगळ्यात शेवटी पण महत्वाचं जे सुरुवातीला पण मी सांगू इच्छिन, की मग ओम तत्सत. मग ब्रह्माने ही सृष्टी निर्माण केली तेव्हा सुद्धा जसं टेलिफोन बनवताना त्यांनी हॅलो म्हटलेलं आहे ज्या इन्व्हेंटरनी, तेच हॅलो आपण सगळ्या जणांनी आयुष्यभर किती किती काळ गेलेला आहे निघून, कित्येक वर्ष गेलेली आहेत, तरी पण आपण त्याप्रमाणेच आपण हॅलो म्हणतो. तसंच हे आहे कुठेतरी कशा प्रकारे ओम तत्सत अशी जी प्रार्थना ब्रह्मांनी ही सृष्टी निर्मिती करताना केली, की माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आणि ती योग्यपणे पार पडू दे, त्यासाठी तो भगवंतांचं नामस्मरण ते करत होते. आणि म्हणूनच मग त्याला कुठेतरी एक शाश्वतता, परिपूर्णता आणि मग कुठेतरी ज्ञानाची परिपूर्णता, आणि ज्या ओम म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचं अस्तित्व, तत् म्हणजे कुठेतरी ज्ञानाने परिपूर्ण, आणि सात्विक कुठेतरी सत म्हणजे शाश्वत पद्धतीने तिथे हजर असणं, तिथे उपस्थित असणं, अशा या भगवंतांना हे अर्पण करावे. मग अर्जुनाने सांगितलंय, अर्जुन म्हणतोय भगवंतांना, हरे कृष्ण माताजी. 17.1 अर्जुन म्हणाला, हे श्री कृष्ण, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विक, राजसी की तामसी? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं भगवंताने सांगितलं, ये शास्त्र विधी मृत्युज्य, मग ज्या शास्त्राला आधारित ही कर्म केली गेली पाहिजेत, नाहीतर त्याला नाहीये तितकं, म्हणजे त्याला महत्व नाहीये, त्याला महत्व दिलं जात नाही. अशा प्रकारे श्रद्धेने आणि पूर्णपणे जाणून त्या गोष्टी करण्याचं महत्व हे वेगळं आहे. परंतु मग अर्जुन भगवंतांना विचारतायत की अशा ज्या श्रद्धा आहेत, या श्रद्धेला सोडून, शास्त्रविधीला सोडून जेव्हा या श्रद्धायुक्त होऊन देवादिकांचं पूजन केलं जातं, मग त्यांची स्थिती काय होते, त्या व्यक्तींची स्थिती काय होते. मग हे शास्त्राविनय म्हणून कुठेतरी सिम्बॉलिक अशा या आकृत्या दाखवलेल्या आहेत. श्री भगवान वाच, त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा, सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या गुणातीत होणाऱ्या व्यक्तीविषयी आपण जाणलं ती गोष्ट वेगळी, परंतु इथे भगवंत सांगतायत की मग मनुष्याची जी शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावातून उत्पन्न झालेली अशी जी श्रद्धा आहे ती 3 प्रकारच्या श्रद्धेमध्ये मोडते, जी सात्विक, राजसिक आणि तामसिक श्रद्धा मोडू शकते. ते तू माझ्याकडून आता ऐक. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छत्रः स एव सः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंत अर्जुनाला सांगतायत, हे भारता सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते, ज्या श्रद्धेने. बघा, मग या अंतःकरणापासूनच अशी श्रद्धा आपल्याला जाणवते. आणि हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार. मग ज्या श्रद्धेनुसार जसा देव तसा भाव हो. आणि म्हणूनच ज्या प्रकारे देवावरती श्रद्धा ठेवली जाते त्याच प्रकारे तो पुरुष श्रद्धेने तितक्या युक्त आहे आणि स्वतःही त्याच प्रकारे आचरण करतो आहे, हे जाणून घेणं महत्वाचं आहे. त्या श्रद्धेनुसार त्याचं स्वरूप असतं. यजन्ते सात्विका देवान अक्षरक्षांसी राजसः, प्रेतान भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची, तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, मग जे पुण्यकर्मामध्ये सकाम कर्मामध्ये असले तरी ते देवी देवतांची पूजा करतात. आणि म्हणून मग त्यांना ज्या सात्विक अशा या गुणांनुसार ती पूजा त्यांच्याकडून केली जाते. राजसिक व्यक्ती जी वासनेच्या आहारी असते ती कुठेतरी यक्ष राक्षसांची पूजा केली जाते, कारण मनामध्ये त्या कुठेतरी भावना वेगळ्या असतात आणि त्या प्रकारे तशी प्रचिती घेतलेली असते. आणि म्हणूनच या यक्ष राक्षसांना कुठेतरी त्यांची पूजा करून राजसिक माणसे त्याची प्राप्ती करतात, त्यांच्या स्वभावाची प्राप्ती करतात. इतर तामसिक माणसं ही प्रेतभूत गणांची, बघा किती अघोरी विद्या आहे ती, दुसऱ्याला हानी पोचवण्यासाठी या मॅग्नेट अशा या कुठेतरी प्रेत आणि भूत गणांची पूजा केली जाते. आणि मग माणसाच्या त्या भावनांशी खेळलं जातं हो. आणि कशा प्रकारे मग या जसं तामसिक भावना माणसं सांगितली तशी ती कशा प्रकारे वागता आहेत हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते कुठल्या गोष्टींनी प्रारंभ करता आहेत हे किती त्यांना योग्य मार्गावरती आणणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग हे सात्विक, राजसिक आणि तामसिक या फरकाने सांगितलेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.5 आणि 6. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीत ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा सगळा अघोरीपणा तुम्ही बघताय हो. तपस्या, तपश्चर्या शास्त्रात काही सांगितलेलं नाहीये. कुठेतरी अभिमान, अहंकार, स्वतःकडे लक्ष केंद्रित करून घ्यायचं, हा सगळा अघोरीपणा आपण आधी बघितलेला आहे. मग ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं अष्टांग योग, त्याच्या आधी योग म्हणजे कुठेतरी शारीरिक व्यायाम वगैरे, हे सगळं फक्त शरीरापुरतं आहे हो. परंतु योग जिथे भगवंतांना जोडलं जातं आणि मग पुढे जाऊन या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला लीन करणं,
आणि म्हणूनच वासना आसक्ती यांच्यामुळे जे करतात आणि उत्कटतेने प्रवृत्त होतात, जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात, त्यांना राक्षस. मग अशा व्यक्ती मात्र राक्षसी योनीमध्येच जन्मल्या जातात आणि त्यांना तशाच प्रकारे ते सांगितलं जातं आणि त्या प्रकारे त्यांची आपण म्हणतो ना, की परमात्म्याचा म्हणजे जो आत्मा आणि परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे, त्यांनाही काही इजा करण्याच्या दृष्टीने ते पुढे मागे बघत नाही आणि म्हणूनच ते त्या प्रकारची अघोरी गोष्टी करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3-3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हे जे सात्विक राजसिक, जसं भगवंत म्हणाले की मग ही श्रद्धा 3 प्रकारची आहे, सात्विक, राजसिक आणि तामसिक, की जे अज्ञानामध्ये आहेत, परंतु ज्यांना ही श्रद्धा जाणून घ्यायची आहे ती सात्विक, राजसिक आणि तामसिक यांच्या वैचारिक ज्या काही दृष्टिकोनातून त्या गोष्टी केल्या जातात आणि त्याच प्रकारे या गोष्टींना कुठेतरी प्रगत करण्यासाठी अन्नाचा सुद्धा तितकाच सहभाग असतो. म्हणून जे सात्विक अन्न, मग एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो, त्यानंतर उपवास सोडताना सुद्धा किंवा एरवी सुद्धा आपण सात्विक अन्न खाणं आणि कशा प्रकारे यज्ञ, तप आणि दान 3 प्रकारची ही सगळं हे जे आधीच्या ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आपण, अरे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख, प्रीती आणि एक मिनिट 3-3 प्रकारची आहेत आणि त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख, प्रीती वाढवणारे रसयुक्त स्निग्ध पदार्थ आहेत. स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक गुणांना प्रिय असतात. सात्विक पुरुषांना. त्यानंतर कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळीत पदार्थ हे रजोगुणी व्यक्तींना दुःख, काळजी, रोग उत्पन्न करणारे हे राजसी माणसांना आवडतात. तर भोजन कच्चे, रस नसलेले, बघा इथे कुठेतरी सात्विक आहार दिसतोय हा पूर्णपणे केळीच्या पानावरती. त्यानंतर बाऊल ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये तूप वगैरे ठेवलेलं आहे. त्यानंतर हा झाला राजसिक आहार, कारण कुठेतरी फक्त अबरसबर आणि कुठल्या तरी आंबट, खारट, तिखट, गोड असे पदार्थ खाऊन आणि मग त्या भावना अजून उद्युक्त केल्या जातात. आणि हेच तामसी वृत्तीचे लोक तर अज्ञानात असतातच, परंतु काय कन्झ्युम करतात, काय खातात, तर ज्या गोष्टीला आपण म्हणतो की दुर्गंध येणारं, शिळं, उष्ट आणि ज्या राजसी माणसांना जे भोजन कच्च, रस नसलेले आणि उष्ट्या प्रमाणामध्ये, तसे जे अपवित्रही असते, मग कुठेतरी ते शिळं पाकं असतं, अशा गोष्टी या तामसी व्यक्तीच्या लोकांना, कारण तो स्वभाव कारणीभूत व्हायला हे अन्न सुद्धा तितकाच महत्वाचा सहभाग आहे. जो शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ करणं कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून केला जातो. हरे कृष्ण माताजी, मी वाचते, पुढे तुम्ही वाचा. तो सात्विक यज्ञ होय. आणि मग असा हा यज्ञ आपण कलियुगाचा बघतो आहोत, ज्या शास्त्र विधीने, मग आपण एरवी सुद्धा काही यज्ञ या हवन केले जातात, ते भगवंत प्रत्यक्ष पंडितांना बोलवून मग ते जे उच्चार केले जातात आणि मग यज्ञ करणे की शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ हा करायचा आहे, परंतु मनाचं समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडूनच तो केला जातो. कारण कुठेतरी त्या बांधिलकीतनं तो बाहेर आलेला असतो. अशीच व्यक्ती त्या यज्ञाला सात्विक यज्ञ असं म्हटलं जातं, की ज्या नामस्मरणाचा कलियुगातील यज्ञ काय आहे तर नामस्मरण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे भरतश्रेष्ठा, अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना,
केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण. राजसी समज. हरे कृष्ण. मग ज्या प्रकारे हा कलियुगाचा यज्ञ केला जातो, कुठल्याही फळाची इच्छा न धरता, जे प्रभुपादांबद्दल आपण सांगितलं, मग कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात जोपासणं एवढीच एक त्यांची कळकळीची ओढ होती. पण मनामध्ये कुठल्याही फळांची अपेक्षा नव्हती. इतकं ते निष्काम कर्म होतं. पण सकाम कर्म हे कुठेतरी, ज्याप्रमाणे या राजसी वृत्ती हे जे सकाम कर्म करतं, ते कुठेतरी फळांच्या अपेक्षेने केलं जातं आणि म्हणून ती वासना असते मनामध्ये, की मला हे मिळवण्यासाठी मी हे करतोय, हे केलं तर मला इतकं प्रमोशन मिळेल, मला इतक्या माझ्या कुटुंबामध्ये चांगल्या गोष्टी घडतील. परंतु ह्या गोष्टी का, की फळं नजरेसमोर ठेवून नाही, तिथे कृष्ण मिसिंग आहे. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावनेने जेव्हा तो यज्ञ केला जातो, तर तो यज्ञ पूर्णपणे निष्काम कर्माच्या द्वारे असतो. परंतु आधीचा जो यज्ञ आपण बघितला, हा कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, म्हणून तो राजसी यज्ञ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. किती अघोरीपणा बघा आहे. आणि अशा प्रकारे शिवाला प्रसन्न करून, की मग मी काहीही करून घेईन जीवाचं. आणि ही कथा वृत्तासुराची, ही तुम्हाला नंतर काही अजून एका अध्यायामध्ये त्याचं वर्णन आहे पुढच्या. आणि म्हणूनच मग कुठल्याही प्रकारची ही आसुरी वृत्ती, कुठेतरी स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता मग फक्त मंत्राशिवाय ना कुठली दक्षिणा, मंत्र, यज्ञ, याग, हे फक्त स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी ज्या हिरण्यकश्यपूनी पण तप केलेले आहे, ते इतकं अघोरीपणाने केलेलं आहे, की त्याच्या मागचं इंटेन्शन, त्याची भावना इतकी चुकीची असते. अशा यज्ञाला तामसिक यज्ञ म्हणतात. मग यज्ञ झालं, आता आपल्याला तप बघायचंय. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच मार्जवम ब्रह्मचर्य अहिंसा च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदरपणे प्रभुपादांना तो छोटा मुलगा हार घालतोय, प्रभुपादांची पूजा करतो आहे. आणि असेच आपले माता, पिता, गुरु या सर्वांना आपण जे वंदन करतो, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी यांची पूजा करतो. आणि तिथे कुठेतरी तो पावित्र्य, ते सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा, अशा प्रकारे ज्या ज्या गोष्टींना अनुसरून या गोष्टी केल्या जातात, त्याला शारीरिक तप असं म्हणतात. बघा, साष्टांग दंडवत घातलेला आहे, की शरीराने जे काही नमन, पूजन आणि अर्चन केलं, जे पूजा केली जाईल, ती त्या प्रकारे व्यक्त केली जाते. आणि म्हणून याला शारीरिक तप असं म्हणतात. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्याला चित्रात युधिष्ठिर महाराज दिसतायत, की ज्यांनी असत्याचं कधीच नाही म्हणजे असत्य बोलणं हे धर्माविरुद्ध, त्याच्यामुळे ज्या धर्मराज ज्यांना म्हटलंय, की ज्यांच्या मुखावरच इतकं प्रिय संभाषण, हितकारक आणि यथार्थ भाषण आहे, वेदशास्त्रांचं पठण, परमेश्वराच्या नामस्मरणाचा जप, या सगळ्या गोष्टी म्हणजे वाचिक तप आहे, वाणीचं तप आहे. कुठेतरी आपण म्हणतो ना, की तोंडातून चांगल्या गोष्टी काढा, तथास्तु म्हटलं जातं, वास्तू तथास्तु म्हणत असते. आणि या सगळ्या गोष्टींना कुठेतरी सिग्निफिकन्स आहे, कारण आपल्या तोंडातून चांगलं तप, म्हणून त्याला वाणीचं तप, की जे उच्चार, जे शब्द गेले जातात, मग ते बाणासारखे असतात. एकदा निघाले की निघाले, परंतु ते बोलतानाच जर 100 वेळा विचार करून बोलले, तर ते वाणीचं तप. आणि म्हणूनच न बोचणारं, इतरांना न बोचणारं, प्रिय, हितकारक अशा यथार्थ शब्दामध्ये ते भाषण असलं पाहिजे. आणि मग हे झालं शारीरिक तप, वाचिक तप. आता हे काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.16. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ही मानसिक शांतता बघा,
साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण, विचारांची शुद्धता. कशा प्रकारे एक आकर्षित गोष्टी, मग ज्या उत्सुकतेने शुकदेव गोस्वामी, बघा ही कथा नीट ऐका, की जे चित्रात दिसतायत आपल्याला ते शुकदेव गोस्वामी व्यासांचे पुत्र 16 वर्षापर्यंत आपल्या आई मातेच्या गर्भामध्ये होते, कारण त्यांना तिथून बाहेरच यायचं नव्हतं. जेव्हा नारद मुनींकडून भगवंतांच्या विषयी सगळं वर्णन ऐकलेलं होतं, तेव्हा या भौतिक जगामध्ये येण्यासाठी चाचरत होतं ते जीव कुठेतरी. आणि म्हणूनच मग जेव्हा प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं की मी ती काळजी घेईन, तेव्हा मग शुकदेव मुनींनी जन्म घेतलेला आहे. आणि तिथून ते आपल्या माता पितांनाही न बघता त्यांनी पळ काढलेला आहे तिकडून. आणि पळता पळता ते एका तलावाच्या दिशेने जातात. तिथे अनेक महिला स्नान करत असतात, परंतु त्या शुकदेव गोस्वामींना बघून मात्र ते काहीच करत नाहीत, म्हणजे स्वतःला झाकण्याचा प्रयत्न करत नाहीत. पण हेच मागून जेव्हा व्यासदेव मुनी आपल्या पुत्राला बघण्यासाठी धावत येतात, तेव्हा कुठेतरी त्या गोष्टीला त्या त्या महिला लगेच आपल्या अंगावरती आपले वस्त्र ओढतात. मग व्यासमुनी हे तितकेच प्युअर डिवोटी आहेत, परंतु ते गृहस्थाश्रमामध्ये आहेत. आणि म्हणूनच या मानसिक तपाला, मग ती विचारांची शुद्धता, त्या मनाचा इतका निर्मळपणा, ह्यालाच मानसिक, मनाची तपस्या म्हटलेलं आहे, मानसिक तप म्हटलेलं आहे. मग असे आपले इस्कॉनचे सर्व जे काही वैष्णव आहेत आणि आपले प्रभूजीज आणि माताजी ज्या आहेत, त्या सर्वजण कसे श्रद्धया परया तप्तम तपस्त त्रिविधम नरैहि अफलाकांक्षिभिर्युक्तैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकम परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ते निष्काम पद्धतीने केलं जाणारं कर्म आहे, ज्या योगी पुरुषांकडून कुठल्याही प्रकारचा मोह न धरता, मग जो वैष्णव आहे की ज्याला भगवंतांची सेवाच करायची असते, अशी ही सेवा बघा, की पायाने कुठेतरी चालणं होतंय, ते भगवंतांच्या देवळाकडे चाललं जात आहे, मग तोंडाने सतत कीर्तन म्हटलं जातं, ते वाचिक तप आहे. आणि कुठेतरी शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप, या सगळ्या गोष्टींना जाणून जे सात्विक तप त्याला म्हटलं जातं, या तिन्ही गोष्टींना जाणून मग ज्या यात्रा केल्या जातात, जी गोवर्धन परिक्रमा केली, वृंदावन परिक्रमा केली गेली, की जिथे सगळे अवयव भगवंतांच्या सेवेमध्ये दृढ झालेले आहेत, आणि अशा प्रकारे फळांचीही इच्छा न घेतलेल्या या तिन्ही प्रकारच्या तापाला, मग मानसिक, शारीरिक आणि ज्या प्रकारे वाचिक तप आपण बघितलं, या सगळ्याला मिळून सात्विक तप असं म्हटलं जातं. असं या सात्विक तपाचं वर्णन आहे. सत्कारमान पूजार्थम दंभो दंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे आपण म्हणतो ना व्यक्तिपूजा, की मग एखादी सत्कार करायचा आहे, मग मला पूजा, मग तिथे तुला केली जाते अगदी वजनाची, आणि काय काय म्हणून केल्या जातात, की स्वतः व्यक्ती स्वतःला काय समजते म्हणून त्या मान पूजा स्वतःला ओढवून घ्यायच्या. कुणी तुमचा सत्कार करणं गोष्ट वेगळी, पण मला हे द्या, मला मान द्या, मला हो म्हणा, माझी थोतो करा, या सगळ्या स्वार्थापायी स्वभावाप्रमाणे किंवा परखडपणाने, पाखंडीपणाने केलं जातं. आणि ते अनिश्चित असे क्षण देणारे फळ तप असे राजसिक तप. मग अशा तपाला, की ज्यामध्ये स्वतःला काहीतरी त्याच्यातनं हवंय, स्वार्थापोटी त्या गोष्टी केल्या जातात, पाखंडीपणाने त्या गोष्टी केल्या जातात, तेव्हा त्याचं अनिश्चित असं फळ आहे, जे राजसिक तप म्हटले जाते. म्हणून ते क्षणिक फळ देणारं असलं तरी पण ते त्या वेळेला अत्यंत कुठेतरी ओढ घेत असतं त्याच्यामध्ये, आणि म्हणूनच ती राजसिक भावना त्याच्यामध्येच दडलेली असते. मूढग्राहेण मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योस्तादनार्थं वा तत्तामसु समुदारुतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप
तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं यज्ञाचं म्हटलं तसं बघा हे तप. हिरण्यकश्यपूने जे तप केलं ते कुठेतरी तिन्ही लोकांचं स्वामित्व मग नारायण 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 जो प्रल्हाद महाराज करत असतात त्या प्रल्हाद महाराजांना इतकं छळतात प्रत्येक दिवशी त्यांना मरण यातना देतात पण स्वतः कुठेतरी या आत्मा परमात्म्याला अशी कुठेतरी हानी पोहोचवतायत आणि त्यांना त्रास करवतायत. असं शरीर आणि मन याला सगळ्याला मन वाणी या सगळ्याला कष्ट देऊन कुठेतरी जी उपासना हे तप केलं जातं हे तामसिक तप असतं. आणि मुख्य त्याचा उद्दिष्ट म्हणजे दुसऱ्यांचं अनिष्ट करणं हे अत्यंत वाईट आणि म्हणूनच अशा तपाला तामसिक तप म्हटलेलं आहे. मग यज्ञ झाला, तप झालं, आता दान कसं करायचं? दातव्यमिति यद्दानं दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्तव्यापोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून हे वैष्णव एक त्या व्यक्तीला समजावतायत आणि मग त्या प्रकारे त्यांनी त्यांच्याकडनं जर पुस्तकं घेतली आणि जे काही कर्तव्यापोटी आणि कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न बाळगता त्या व्यक्तीकडून इस्कॉनचे वैष्णव जे आहेत प्रभूजींकडून त्यांनी इतकं सुंदरपणे समजावलं जातं आणि मग असं दान जे केलं जातं अशा गोष्टीला जसं मी म्हटलं की मग सकाम कर्मामध्ये अडकलेली ज्या सात्विक गुणाला कुठेतरी बद्ध का होतो कारण मग ज्या काही पर्सनल कमिटमेंट्स असतात त्याप्रमाणे ते दान केलं जातं. कर्तव्यापोटी काही गोष्टी केल्या जातात आणि म्हणूनच मग कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता या गोष्टी जेव्हा केल्या जातात तेव्हा त्याला सात्विक दान म्हटलं जातं. मग असं हर्षदान नंद महाराजांनी जेव्हा कृष्णाचा जन्म साजरा केला तेव्हा ते स्वतःकडे खूप काही नव्हतं पण जे काही होतं ते त्यांनी आनंदाने लोकांना दान केलेलं आहे. आणि मग हा व्यक्ती काय करतोय हो रजोगुणामध्ये यत्तु प्रत्युपकारार्थम फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दानं स्मृताजं स्मृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. मग हे राजसिक दान बघा कुठेतरी सेल्फी माझा सोशल मीडियावर लगेच मी करतोय मी एवढं दान केलंय मी एवढ्या शाळांना एवढी पुस्तकं पुरवली मी एवढं हे केलंय हे पुण्यकर्म केलंय हे केलंय तेव्हा केलंय सगळं तिथे त्या फेसबुकवर त्या सोशल मीडियावर सगळं एकदाच टाकलं की झालं कारण कुठेतरी कळलं पाहिजे अरे वा वा एवढं असं करतोय ते किती त्या वावासाठी आणि मग ते क्लेशपूर्वक जे तिथे ज्यांना मदत करायची त्या व्यक्तीकडे बघा की तो मूल मागतय तरी पण हा सेल्फी मध्ये गुंग आहे. आणि या सगळ्या दानाला कुठेतरी स्वतःला काहीतरी प्राप्त करून घ्यायचंय तिथे निष्काम कर्म नाही तर सकाम पद्धतीने केलं जातं आणि म्हणूनच त्याचा नाश केला जातो. आणि कशा प्रकारे हे राजसिक दान म्हणून म्हटले जाते. आदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमज्ञातं तत्ताम समुदारुतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी अयोग्य वेळी अयोग्य व्यक्तींकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. म्हणजे हे जे वीड आहे जे कुठे अंमली पदार्थांना मग ड्रग्सना जे कुठेतरी चुकीच्या मार्गाने गेलेले आहेत चुकीच्या गोष्टीच्या आहारी गेलेले आहेत अशा व्यक्तींना दान करणं म्हणजे मूर्खपणा आहे. दारूच्या वट्टींना कुठेतरी बार कुठेतरी ज्या क्लब्स असतात जे चुकीच्या गोष्टींना कुठेतरी प्रोत्साहन देत आहेत अशा ठिकाणी जर दान करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. अयोग्य व्यक्तींकडे योग्य लक्ष आदर न देता केलेले दान हे अज्ञानामध्ये गेलेलं दान आहे की त्याच्यापासून काय परिणाम होणार आहेत आणि आपण करतोय ती गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे हेही डिस्क्रिमिनेट हेही कुठेतरी फरकाने जाणू शकत नाहीत आणि म्हणून अशा अपवित्र ठिकाणी असं दान केलं जातं. अशा प्रकारे आपण या सात्विक राजसिक आणि तामसिक यज्ञ तप आणि दान याचं महत्व जाणलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.23 सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या ओम तत्सत, जसं मी म्हटलं की ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केल्यावर ती जबाबदारी आपल्याकडून योग्य पद्धतीने पार पडण्यासाठी ब्रह्मांनी ज्या शब्दांचा उल्लेख केलेला आहे तेच शब्द आपण वापरतो. जसं मी टेलिफोनचं उदाहरण दिलं की हॅलो केलेलं आहे त्या इन्व्हेंटरनी, त्याचप्रमाणे आपण आजही वर्षानुवर्षे हॅलो करतो फोन हातात घेतल्यानंतर, कारण त्याचं ते अनुसरण केलं जातं आणि त्या पद्धतीने अनुसरण. आणि म्हणूनच मग परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत या गोष्टीच्या परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञाचं, मग जे ब्राह्मण लोक यज्ञ याग करतात बघा, आपल्याला दिसतं की अनेक वेळेला यज्ञ याग केले जातात तिथे ओंकाराचा ध्वनी असतो आणि इतकं ते इतक्या एकाच वेळेला अनेक अनेक शेकडोनी मंत्र म्हटले जातात एकाच स्थितीमध्ये. किती वाइब्स असतात त्या वातावरणामध्ये आणि किती प्रसन्न झालेले असतं ते वातावरण. अशा प्रकारे हा स्तोत्रांचा जप करताना परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना मग ते समाधान प्रत्यक्ष भगवंतांवर दिसतंय. आणि अशासाठी हे यज्ञ करताना ओम तत्सत, त्याच्यापैकी ओम म्हणजे काय, तत् म्हणजे काय आणि सत म्हणजे काय हेही आपल्याला जाणता येईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.24. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद ब्रह्माणो नेदिष्टहम नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सॉरी, अशा प्रकारे परमात्म्याच्या प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. आणि ज्याची सुरुवात मग जे यज्ञ याग दान केलं जातं बघा, आपण एखाद्या ब्राह्मणांना ते दान करताना ओम ने त्याची सुरुवात करतो. ओम जे काही आपण अर्पण करतो आहोत, ओम इति एतद ब्रह्मणो नेदिष्टम नाम, अशा प्रकारे सूचित करतं की ओम म्हणजे विष्णू आणि या ओंकारामध्ये विष्णू आहे. मग अनेक अभ्यासांनी, ज्या सनातन गोस्वामींनी सांगितले कुठेतरी पुढच्या वाला, की कुठेतरी हा विष्णू आणि ओम याच्यामधला फरकही जाणवत नाही. आणि म्हणून ओम तत्सत की प्रत्यक्ष विष्णूंना अर्पण केलेले हे यज्ञ आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे त्या ओंकारातून तसं सूचित केलं जातं. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. मग तत् शब्द काय सांगतोय? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.25. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे. अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् तत्त्वम असी चांदोग्य उपनिषद 6.8.7 तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे सच्चित आनंद आहेत बघा, तर तत् या शब्दाचा अर्थ इथे आपल्याला बघायचा की ओम तत्सत का म्हटलं जातं. मग काही वेळेला नुसता ओम म्हटला जातो, तत् म्हटलं जातं, सत म्हटलं जातं. मग हा तत् म्हणजे कुठेतरी ज्या गोष्टी दान केल्या जात आहेत आणि त्याचा मागचा उद्दिष्ट काय आहे आणि कशा प्रकारे त्या कुठल्या भावनेने, कारण कुठल्याही भौतिक जगाच्या बंधनांमध्ये न अडकता त्या बंधनासून मुक्त केल्याने मग हा तत् शब्द परिपूर्ण होतो. आणि शब्दाने त्याग, तपस्या आणि दान या गोष्टी कराव्या. आणि या भौतिक गुंतागुंतीतून मुक्त होणे म्हणजेच तत् या शब्दाचा पूर्णपणे अर्थ होतो. मुक्तीसाठी अलिप्त कार्याचं वर्णन करतात. अनेक क्रियाकलाप केले जात आहेत जे मुक्तीच्या मार्गावरती निश्चित मार्गस्थ करतात आणि ते भौतिक परिणामांना दुर्लक्षित करतात. मग ओम तत् सत म्हणजे काय जाणायचं आपल्याला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 17.26 आणि 27. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्या चांदोग्य उपनिषद 6.2.1. सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य.
खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो, क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून जी आस्तिक बुद्धी असते, यज्ञ दान आणि तप करताना जी आस्तिक बुद्धी असते तिलाही सत म्हणजे पूर्णपणे, की जे म्हटलं की भगवंतांना आपल्याला त्या आनंदमय कोशामध्ये बघायचं आहे आणि म्हणून ती जी भक्त असतो, जो भक्त असतो तेच हे जाणू शकतो. आणि म्हणूनच ती जी शाश्वतपणा जो आहे, जे यज्ञ दान आणि तप करायचे त्याच्यामध्ये ती शाश्वतपणा असणं महत्वाचं आहे. कारण ते परमात्म्यासाठी केलेलं कर्म हे निश्चयाने सत म्हटलं पाहिजे, जे शाश्वत आहे, जे परिपूर्ण आहे, असं हे आध्यात्मिक स्वरूप असं प्रकट करतं. या कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो, क्रियाकलाप शाश्वत असतात आणि त्याचे फायदेही शाश्वतच असतात. म्हणून जेव्हा सत हा शब्द वापरला जातो तेव्हा त्याप्रमाणे त्याचं त्याप्रमाणे त्याला उच्चारलं जातं आणि त्याच्या मागचा हा उद्देश हा सगळा असतो. आणि म्हणूनच ओम तत् सत हे आपल्याला कशा प्रकारे वापरायचं आहे आणि मग त्याचा ध्वनी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. असा हा दिव्य ध्वनी ओंकार अ, उ आणि म या 3 संयोगातून झालेला असतो आणि अशा प्रकारे या ओंकाराचा जप करताना इतकं तल्लीन आणि त्याचे जे वाइब्स असतात आणि ओंकार करताना मग एका पर्टिक्युलर मोमेंटला की मग तो ओंकार आणि विष्णू याच्यातला फरकही जाणवत नाही, की ज्याच्यामध्ये पूर्णपणे विष्णूचं तत्व आहे, अशा या ओंकाराचं महत्व आहे. आणि त्याच्यामध्ये वेगळेपणा असं जाणवत नाही, की ज्या इतकी शाश्वतता येते, इतकं परिपूर्ण असं ते जे काही यज्ञ, दान, तप की त्याचं स्वरूपच त्यामुळे बदलतं आणि म्हणूनच या 3 शब्दांचं हे महात्म्य आहे. चैतन्य चरितामृत आदी लीला 7.128 मध्ये मग या गोस्वामींनी जे लिहिलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे आणि हे अतिशय सुंदर असं वर्णन आहे. मग ओम तत्सत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अ कारेंचते कृष्णः सर्वलौकिक नायकः उ कारेंचते राधा करो जीव वाचकः. अकारेंच्यते कृष्णः अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक, सर्व जीव आणि ग्रह, भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकारा हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि माकार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चैतन्य चरितामृत आदी लीला 7.128 मध्ये हे वर्णन आहे. इतकं सुंदर वर्णन आहे की जिथे अ, उ आणि म याला काय म्हटलंय तर अ म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण, उ म्हणजे राधा राणी, की ज्या राधा राणी बद्दलची आंतरिक शक्ती आहे, भगवंतांची आंतरिक आनंद शक्ती आहे आणि म म्हणजे जीव, ही संलग्नता त्या अ उ म ने. इतकी सुंदर संकल्पना आणि इतकं सुंदर त्याचं महात्म्य आहे की अकारेंचते कृष्ण हा, की कशा प्रकारे कृष्णाला मग त्याच्यामध्येच कृष्ण आलेला आहे. हो, या यज्ञ दान तप हे जेव्हा ओंकार उच्चारला जातो त्यामध्येच त्याचा उच्चार आलेला आहे. अकार म्हणजेच कृष्ण, म उ म्हणजेच राधा राणीचं तत्व, जी शक्ती आहे भगवंतांची आनंदी शक्ती, आंतरिक शक्ती आहे आणि मकार या जीवाची संलग्नता, की ह्या जीवाला जे ब्रह्म स्वरूप आहे या जीवाशी सुद्धा ते निगडीत आहे. आणि म्हणूनच मग या ओंकारामध्ये ते महात्म्य इतकं दडलेलं आहे की यज्ञ दान तप करताना उच्चारलेला ओंकार हा शब्द कुठलं महात्म्य दर्शवतो. अतिशय सुंदर अशी ही उपमा इथे दाखवलेली आहे. हरे कृष्ण माताजी. शेवटची हरे स्लाइड आहे. हो. हरे कृष्ण. 17.28. हे पार्था, अर्थात पृथा पुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत असत म्हटले जाते. त्यामुळे
ते ना इहलोकात फलदायी होते ना परलोकात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच प्रथापत्र अर्जुनाला सांगितलं जाते की जे श्रद्धेशिवाय केलं जातं, मग ही श्रद्धा फार महत्वाची आहे. कारण जे शास्त्र विधींना, म्हणून ये शास्त्र विधी मुत्सृज्य, की या शास्त्राला आधारित जे काही आपण हवन करतो, रुद्र करतो, आपण अनेक यज्ञ याग करतो, ते शास्त्राला आपण का पुरा पंडितांना बोलवलं जातं, का पौरोहित्य केलं जातं? कारण ते वेद मंत्र, त्या मंत्रांचा उच्चार आणि त्या मंत्राच्या उच्चारातून जे काही प्रेरित केलं जातं त्याप्रमाणे त्याला ती शाश्वतता तयार होते. आणि म्हणून मग ती जे सच्चित म्हटलेलं आहे, ओम तत्सत, या शब्दांचं महात्म्य तर सांगितलंय. आणि म्हणूनच ही श्रद्धा या ज्ञानाने परिपूर्ण होऊन जेव्हा हे ज्ञान, हे यज्ञ दान आणि तप केलं जातं, तेव्हाच ते शुभ कार्य म्हटलं जातं. बाकी ते जर श्रद्धेशिवाय केलं गेलं तर ते असत म्हटलं जातं. कारण त्याच्यामध्ये कुठलीही शाश्वतता नसते. अधांतरी असतात त्या गोष्टी, अज्ञानामध्ये केलेल्या असतात. मी म्हणजेच मला जे काही मनाला येईल तसं मी करणार, मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी म्हणेन ते ज्ञान, मी म्हणेन ते करतोय, त्याप्रमाणे ते योग्य प्रमाणे म्हटलं जातं. पण तसं नसतं ते. ते वेदांच्या त्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त शास्त्रांना उद्देशून आणि शास्त्रांचा अभ्यास न करता केलेलं जेव्हा असतं, तेव्हा ते असत म्हटलं जातं, की ना ते इहलोकात फलदायी होत ना परलोकात. मग जसं म्हटलं की ज्या श्रद्धेने जेव्हा ज्या गोष्टी प्रेमाने केल्या जातात, जसं भगवंतांना आपण साधं पत्रम पुष्पम फलम तोयम, पण ते प्रेमाने जर अर्पण केलं, श्रद्धेने अर्पण केलं, भगवंतांपर्यंत पोहोचतंय. हो ते भगवंतांना तेवढं पुरेसं आहे. त्याचप्रमाणे ही श्रद्धा महत्वाची. आणि म्हणून ते यज्ञ दान आणि तप हे श्रद्धेने करणं महत्वाचं आहे. अशा या श्रद्धेने न केलेलं हे असत मानलं जातं. इति सप्तदशोध्याय समाप्त. 17वा अध्याय इथे आपला संपलेला आहे. आपली भगवद्गीता बहुतेक सगळं ज्ञान इथे संपलंय. उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला गीतेचं सार आहे सगळं. उद्याच्या अध्यायाविषयी मी तुम्हाला नक्की, उद्या 26 जानेवारी आहे, काही ठिकाणी बऱ्याच गोष्टी असतात, तर प्रयत्न असेल की आपण घेऊच या अध्याय. 18वा अध्याय हा मोठा आहे. कदाचित मी उद्या आणि परवा 2 विभागून घेते, किंवा मग त्याप्रमाणे मी तुम्हाला ग्रुपवर तसं कळवते. आणि 18वा अध्याय उद्या किंवा परवा हा निश्चित पूर्ण केला जाईल आपला. इन केस काही जर बदल असेल तर तुम्हाला तो ग्रुपवर, जर काही वेळेमध्ये बदल असेल तर तुम्हाला ते ग्रुपमध्ये तुम्हाला कळवलं जाईल निश्चितच. इति हे अध्याय समाप्त झालेले आहेत. धन्यवाद लीनल माताजी, खूप सुंदर सेवा